काय हो वहिनी, कांदे आपले स्टोअर करूचे झाले, त्याच्यानंतर लसूण पण स्टोअर करूचं झाला आणि काय रवला, काहीतरी रवला. आता उद्या वार हा बुधवार आणि वर्षाच्या 12 महिने व्हायला लागतात हा काय सुक्या खोबरा. आपलो नारळ म्हणजे आपण गावी काय म्हणतात त्या का गुडगुडा. आणि ह्या गुडगुडा सुद्धा तुम्ही जर व्यवस्थित स्टोअर करून ठेवलात तर त्या वर्षभर तशाच्या तसा राहता, नाहीतर त्याचं काय होतं त्यांना काजळी पडता, हिरव्या पडता, बुरशी जमता, खवट असं पण लागता. खवट पण वेगळा लागता. महिनो झालं ना, सुरुवाती काय वाटणार नाही, पण महिनो जसं उलटान जाता ना तस तसं आता खवट लागायला सुरुवात जाता. आता त्याची काय कारण? ऊन असतात एवढा आणि खोबरा ह्या म्हणतात ना नारळ ह्यो कसं ओलं असतं आणि त्याच्यानंतर तो सुकत जाता. आता गुडगुडा असला ना की गावी तसाच ठेवतात बघा कवरा सकट आणि मग तुमका वापरूची असतात तर ती गुडगुडी वाजून बघतात, फोडून बघतात, फोडून झाल्यावर ती परत तशीच अक्कीच्या अक्की म्हणजे 2 जॉईंट अक्कीच्या अक्की अशी अशीच सुकट ठेवतात. नंतर मग ती आणखीन त्यांना नाही कळत भुतूर कसा काय मग कापून अशी सुकवतात. आणि खोबरा घ्यायचा असतात तर कसा राजापुरी काळ्या पाकाचा, पाकाचा. लाल पाकाचा नाही. आता पाक म्हणजे काय तर ह्यो काळो कवर. तसं तुमका माहितीये ह्या वर्षी खोबरा आणि नारळ खूप महाग जे झाले आहेत ना, ते प्राइस उतरत नाही. आता ह्या मी ज्या राजापुरी खोबरा आणलाय ना, त्या माका 420 रुपये किलोन गावला. तसं तो सांगत होता 360 रुपये. मी म्हटलं राजापुरी हा काय, बोलता नाही 360 रुपयात तुमका राजापुरी नाही गावाचा. लाल पाकाचा हा, असता. तर मी म्हटले नको बाबा, मी 40 रुपये की 80 रुपये तुका एक्स्ट्रा देत पण माका राजापुरीच खोबरा दे. तर मग त्याने माका ह्या राजापुरी खोबरा दिला. पण म्हटलं आता एवढा महागाचा 400च्या वर खोबरा घेतलंय तर आता स्टोअर पण तसाच करू आहे ना, नाही तर अशीच आणून तुम्ही पिशवी ठेकलास काहीतरी तर त्या खोबरा हमखास खराब होता. मग तो उन्हाळू असू दे, पावसाळू असू दे की हिवाळू असू दे, त्याका बुरशी एक पकडता, काजळी पकडता, कारण त्या उबासला जाता पिशवीत रवान रवान आणि मग त्या खोबरा खवट होता, खराब होता. एक आपण फराळ केलं होतं त्यातला खोबरा पण काही वेळानंतर त्या तेल लागतं आणि खवट लागतं. त्याने आपली करंजी म्हणा, चिवडं म्हणा एक वेगळं हे प्रकार होता. म्हणून तसं या खोबऱ्याची कशी काळजी घ्यावी ती आज आपण परब किचन मध्ये चला, आज आपण घेऊन आलोय तसं 2 किलो खोबरं आहे. पण आपण ते तुम्ही 5 किलो जरी आणलात तरी ते कसं स्टोअर करायचं त्याचा आपला हा व्हिडिओ सुरुवात करूया. चला जाऊया. हे बघा आता हे काळ्या पाकाचा असा खोबरा घेवा. काही ते लोक मध्ये मध्ये घुसवतात. हे बघा ह्या जा होता ना, ह्या बघा, ह्या बघू शकता. ह्याच्यापेक्षा ही आहे, ही आहे, ही बघा. या तिघांमध्ये फरक बघा. तुमका स्वतःच कळत. काळ्या पाकाचा खोबरा एकदम काळ्या पाकाचा जसा हा म्हणजे सुकून त्या लाल होता. तो नारळ म्हणजे सुको असता, जून असता. आणि हा कसा नारळ जून नाही ह्यो नारळ थोडं ह्यो असता, ओलो असता, चिवचिवीत म्हणतात ना तसं. मग तो सुकून सुकून तो असं होता लाल खोबरा. राजापुरी खोबरा असता आपल्या आपल्या गावी पण आता. आता मी गावावरनं 5 किलो आणतोय. कोण येत असत ते का सांगतोय, नाहीतर इथून घेतोय. पण मी 5 किलो खोबरा असा स्टोअर करून ठेवते. कसा ते येवाजवळ. आता तुमका अगदीच वेळ नाही तर सरळ उचलायचा आणि फ्रीज तर म्हणतात ना पाण्या व्यतिरिक्त आपण सगळा स्टोअर करूच करतो, तर फ्रीज मध्ये ठेवायचा. फ्रीज मध्ये ह्याचा वर्षभर पण तुम्ही वापर करू शकता. फक्त एवढाच की काढल्या काढल्या फ्रीज मध्ये ह्या खाऊक होत नाही, कापूक होत नाही, काय नाही. काढून तुम्ही बाहेर ठेवायचा आणि मग ह्याचे किसायचा आहे काय कापायचा आहे की काय करूचा ता करू शकता. फ्रीज मध्ये ह्या एक ही पहिली टिप फ्रीज मध्ये तुमचा खोबरा व्यवस्थित राहता. फक्त काढल्या काढल्या ती कवर संपून टाकायची, नाहीतर तुम्ही म्हणशाल आता ही राहून ते बाहेरच राहते तर ती परत खराब होतली. त्याच्यानंतर तुम्ही ह्या किसून, तो आम्ही दाखवतो पुढे तुमका, किसून भाजून बाहेरच फ्रीजच्या व्यवस्थित राहता. किसून भाजून मग त्या तुमचा 6 महिने 1.5 महिने तुम्ही जसं त्याच्यात वापर कराल, जसं आपण सांगितलं मसाले असांदे, पीठ असांदे, कायो असांदे, त्यात ओलो चमचो घातलास की तो पदार्थ खराब होता. तसाच या भाजून जर तुम्ही असा हवाबंद बाहेर ठेवलास तर तुमचा तर खराब नाही होणार. फक्त सुक्य काळजी घ्यावा, जास्त करून ओतूनच घ्यावा. चमचो घालूचा प्रकारच करू नको सुक्या खोबऱ्यात. दाखवतो आम्ही पुढे. त्याच्यानंतर ह्या काय करायचा, उन्हात आता ह्या बघा गरम लागताय, ह्याला उन्हातच ठेवलेल्या आहेत. हे पूर्ण असे ना असे उन्हात ठेवायचे. पूर्ण ह्याच्यात सूर्यप्रकाशाचं जाऊ पाहिजे असे उन्हात सुकट ठेवायचे. ते सुकून झाले की धूळ बीळ बसलेली असता, मग तो फडक्यान पुसून घ्यायचे आणि परत आपण तेलाचा असा बोट लावायचा. आता बघते वेळी पण आहे ना अशी चांगली अशी हाती घट्ट लागणारी
बघा घट्ट घ्यायची, अशी घट्ट लागतं ती बघा. आवळत नाहीत. काय काय सुकी खोबरी ना आवळतात आणि अशी तुटली जातात, पण ह्या पण घट्ट अशी घट्ट बघून घ्यावा. ही एक टीप आहे. ह्या नाही, ह्या बघा ह्या मोडता, म्हणजे ह्या काय करायचं, ह्या लवकर वापरायचा. जी तुमका घट्ट आणि स्टोअर करूची ती अशी बघून घ्या. ही टीप तुम्ही दुकानात पण फॉलो करू शकतास. अशी घट्ट बघून घ्यायची. ही तसं टीप तुमका माका पण आधी माहिती नव्हती. दुकानदार दिवचो नाही हा करू, हा. पण तुम्ही करू पण शकता. काय काय दुकानवालो जर रोजचो असतात ना, तो ऐकता, मग तो हम्म. घेऊन सांगता. मग नारळ असा दे किंवा हम्म. खोबरा असा दे, गोणी जवळ जाणी घ्या. मग हम्म. अशी ही माका आता हल्ली माहिती पडली. माका माहिती नव्हती ही टीप घट्ट. आता जे जे घट्ट आहेत ना ते मी स्टोअर करूचे आहेत, म्हणजे वर्ष 6 महिने बघाय का काय ना काय सुकवते लागलेला असता, म्हणून ही स्टोअर करते पुसूनच घेऊ पाहिजे. ह्या नरम आहे, ह्या बघा ह्या लगेच नरम लागला आणि ह्या का कात्रे पडूक लागले. या बारक्या पण म्हणून या घट्ट. 360 रुपये आणि या 400 रुपये. अशी आवळून बघायची. घट्ट वाटली नाही, या थोडा नरम आहे. ह्या बघा किती कडक आहे, जसं काय नारळाची कवड. हात माझा इथं लाल झालो बघा. हो बघा, फक्त आवळून बघायचा. नाहीतर ती लोक असे तोडून तोडून तुकडे देतात बघा. मोजूक जरा 50 ग्राम कमी असला, पहिलं ह्यो तुकडो आहे माझी अशी घ्यायची आणि चुलीवर भाजायची. हो तुकडो पहिलो रुपयाक विकत भेटायचो, आता नाही गावत. आता जाऊ. चला, आता हे बघा, मी आधी टिश्यू पेपर सुको घेते पुसून. कपडो घेवा, टिश्यू पेपर घेवा, पण कोरडोच घेवा. ओलो प्रकार करू नको. जर तुमची गावची असतील गुडगुडी आणि आतून बुरशी बिरशी धरलेली असतील, ती तर स्टोअर सहसा करूच नको, पण ती अशी ओल्या कपड्याने किंवा चमच्याने खरडवून काढा, नाहीतर ती सरळ पाण्यात टाका. आता ह्या बघा, ह्या स्वच्छ झाला. आपल्या टिश्यू काय एवढा घाण इलेली नाही. आता दुसरी ही अशा प्रकारे मी सगळी. आवाज तुमका येत असत तर सांगा, मी पुसते किती जोरात तो बघा. ती बाजूक ठेवूया ना. आता हे बघा, मी टिश्यूचं काय केलंय तर बघा, सगळी पुसान घेतलंय. एवढं मळको झालं, म्हणजे मस्त स्वच्छ होत. तरी अशी अगदीच काय तुमका गमत असतील, आणि गमत असतील तर खाली कमेंट मध्ये सांगा की बरा गावला खोबरा. 450 रुपये किलोनी बरा गावला. तर परत 2 टिश्यू घेतलंय. आणि काय करायचा, टिश्यू घ्यावा, नाही तर असा बोटाने जरी तुम्ही तेल लावलास ना, तरी त्या सुक्या खोबरा काय होता आपला जास्त दिवस टिकता. बघा, जास्त नाही लावायचं, नाही तर तुम्ही वतून ठेवशाल, कारण ह्याचाच काय म्हणतात. आणि एक लावलंय तेल खायचा माहितीये, सरोज खायचा सांग. खोबरेल तेल. हा, खोबरेल तेल सगळ्या लावायचं. चारी बाजूने लावायचं ना. हा, चारी बाजूने लावायचा. बाहेर असा कापलेला ना, त्यांनी पण लावायचा. असं जेवणाचं तेल नाही घ्यायचं. हा, खोबरेल तेलच घ्यायचं. राहिलं नाही तर तुम्ही माझ्यासारख्या जेवणाचं तेल घ्यायचं का? नाही, जेवणाचं तेल नाही घ्यायचं, त्यांना खवट होत खोबरा. खोबरेल तेलच वापरायचा खोबरा स्टोअर करू. आता हे का सगळ्यांका तेल लावून झाला. मी या आतसून लावलंय आणि सरोजनी बघा बाहेरसून पण चोळून घेतल्या. आता ह्या कसा लगेच तुम्ही नाही काय करायचा, उन्हात सुकवून घ्यायचा. आता ह्या का तेल लावलेला आणि सुकलेला बघा, तेलाचं तुमका अंश दिसता काय बघा. हे बघा, हे आपले एक उन्हात आहे ना तेल लावून सुकवून घ्यायचा परत. आणि नंतर काय करायचा, कोरडो डबो घ्यायचो, खायचो पण घेवा, आणि त्याच्यात ही अशीच ठेवायची उतानी, उपडी नाही ठेवायची, उतानी ठेवायची तोंडवर. हा, तुम्ही स्टीलच्या डब्यात ठेवा, प्लॅस्टिकच्या ठेवा, काचेच्या बरणीत ठेवलास तरी अतिउत्तम. कारण ती लोक बघा काचेचे त्यांचे कप्पे असतात त्याच्यात ठेवतात, त्यांचा खोबरा किती नाही खराब होय. तर असा तुम्ही कोणत्याही डब्यात ठेवा, पण असा. आता ह्याचा झाकण लावायचा, एवढीच रवतं, जास्त जोर देऊन दाबून बिबून नाही, आणि पलटी नाही मारायचं, असा नाही, असाच ठेवायचा. म्हणजे त्याका कशी थोडी हवा खेळती राहता, आणि झाकण लावून टाकायचं. आता ही पद्धत तर सगळ्यांका माहिती असत. ज्यांका माहिती असत त्यांनी खाली कमेंट करून सांगा की ह्या काय करतोय. तर ह्या असा खोबरा कापून घेतला आणि पटकन मिक्सर गरकन फिरवला तर आपला खोबरा काय होता, बारीक होता. आता कोण किसनी म्हणतात ना, खयच्या खय गेली. फक्त कधी काढतो आपण, दिवाळी की त्या तर त्या करंजामध्ये खोबरा उभ्या कापलेला बरा दिसता म्हणून. आता दुकानात गेला तर त्याच्याकडे ना असे बारके बारके तुकडे असतात, असे आता मी काढलंय. त्यांनी वजना केवसाठी एवढं तुकडो टाकतात, जास्तीची एक कवर टाकणार नाही, काय ते टोमॅटो वालो नाही. मग काय करायचं, त्याच कवडीतला असा तुकडो खाऊन बघायचो की त्या
की ती बॅच पूर्ण खवट हा की नाही, पूर्ण ती गोणी वगैरे, कारण असता नारळ खायचो तरी खवट. गोड लावा खोया आणि तेल सुटा खोया. तोंड दिला ना तर ह्यो बघा इकते, तोंड दिला तर सुक्या खोबरा चगळायचा, पूर्ण तेल काढून चगळायचा, तो आणि तुमचा बरा होता. आता मी मिक्सरच्या भांड्यात ह्या सगळं काढून घेते. आणि ह्या घेते मी आता वाटून. आता ह्या बघा, ह्या मी असा वाटून घेतलंय. जास्त बारीक नाही, जाडा. जसा तुम्ही त्याच्या बदल्यात किसून घेतलास तरी चालत, वेळ आता किसा. आणि हा खोबरा आपण काय करूया, भाजून घेऊया. सुगंध, जाडबुडाच्या कडे हा चांगलं सुगंध आणि सोनेरी रंगावर. असा या खोबरा 2-3 महिने चांगला टिकता बाहेर तापण बाहेर फ्रेश शिवाय. आणि तुमका अगदीच वाटपाची घाई आहे तर लगेच आपला ह्या घातला, कांदो घातलो आणि वाटला तरी चालता. आपल्या मालवणी वाटप सुक्या खोबऱ्यातला चव वेगवेगळी असतात. सुक्या खोबरा आणि ओला ना खोबरा त्याचा वाटप. आज आपण दाखवतोय सुकं खोबरं ना. सुका खोबरा कसा स्टोअर करायचा. जास्त पण हे नाही करायचं, करपवायचं नाही. बदामी रंगावर भाजून घ्यायचा, सोनेरी. आणि एक सुगंध येता आणि त्याका पण एक तेल सुटता. थोड्या वेळाने बघा, आता ही कोरडी दिसते ना, थोड्या वेळाने ही कढई पण तेल सोडेल, तेलकट होईल अशी. आता बघा एक सुगंध येऊक लागलो आणि थोडं थोडं रंग बदलूक लागलो आणि आपल्या कढईत ना अशी जरा जराशी बघा तेलकट अशी चकाकता ना, तशी चकाकूक लागली. हा येवा जवळ. हे बघा, या फरक तुमका गमत असत तर सांगा, लाईव्ह मध्ये म्हणते, कमेंट मध्ये सांगा. आता लाईव्ह करूची सवय झाली ना. हे बघा, इथे बघा अर्धी कढई, जिथपर्यंत खोबरा आपला जाता तिथपर्यंत ती थोडी थोडी चकाकूक लागली, तेलकट अशी, तेलाची चकाकी झालं ना एवढं बस. हा, थोडीशी मंद आचेवरच मी भाजून घेतले. तुम्ही पाहिजे असत तर ह्याच्यापेक्षा पण बारीक वाटून ठेवू शकतास, अगदीच वाटपाक तुमका व्हाया असा तर. कारण सुक्या खोबरा असा मोठा असला तर वाटला जाता. तेच तुमच्या ओल्या खोबऱ्याचे जर असे तुकडे असतील ना तर ते वाटले जात नाही. काय कारण आहे का तुम्ही कमेंट मध्ये सांगा. आता गॅस घालव तेवढी एवढं पण रंगदार झालं नव्हतं, आता बघा झालो. की ते आपली कढई काय आहे, जाड गोळाची, आणि खोबऱ्या खोयो तो रंग इलवा एकदम सोनेरी, सुगंध पण येता आणि डसला पण नाही बुडी बघा, नाहीतर काळा करपता वगैरे. लय बारीक वाटला असता तर काय झाला असता, खरागला असता. आता एका आपला थंड करून हा पसरून ठेवूया. ह्या थंड करून ठेवायचा आणि काचेच्या बरणीत ह्या बाहेरच ठेवायचा. कधी तुमका वाटपाक लागला, कमी वाटप असतं आपल्या आमटीक वगैरे, एकदम 2-3 चमचेच वाटप लागतात, म्हणजे एवढंच पळीभर वाटप लागतात. तर ह्या खोबरा घेतला, कांदो घेतला, वाटला आणि आमटीत घातलं तर लगेच होतं आपली उसळ म्हणा, आमटी म्हणा. आता ह्या आपल्या निवला खोबरा, निवलो यो मालवणी शब्द, ज्याका माहिती असत त्यांनी लगेच सांगा की निवल्याक काय म्हणतात. आणि आपली ही एकदम सुकी सणसणीत कोरडी बरणी घेतली काचेची. आणि आता ह्या निवलेला खोबरा मी असा ह्या बरणीत बघा स्टोर करून ठेवते. एक टेन्शन मिटला बाबा. हो, आता कितीपर्यंत पुरतला, कारण मध्येच ह्याच्याकडे पूजा असता, त्याच्यानंतर आणखीन काय काय असता. जर तुमका कायच कार्यक्रम नसा तर ह्या 6 महिने तरी आरामात पुरतला. आणि आपण मालवणी माणसं म्हटले ना की आपल्या जेवणात खोबरा ह्या वयाच, त्याच्यामुळे तुमका ह्यो शॉर्ट व्हिडिओ जेवढं होईल सविस्तर तरी केलो तर तुमका दाखवलं की ह्या सुक्या खोबरा असा मस्त स्वच्छ असा सुका खोबरा तुम्ही वर्षभर कसा स्टोर करून ठेवता. तो व्हिडिओ जर तुमका आवडला तर काय करा वहिनी, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि कुठून कुठून बघतास ता सुद्धा लिहा, आमका आवडता आणि एक प्रेरणा देतात तुमचा व्हिडिओ की होय ना ना बघतास बरा पण वाटता. आता ह्या सुक्या खोबऱ्याचे आपण असे तुकडे करून स्टोर केला आणि ह्या जो अख्ख्या खोबरा ह्या डब्यात स्टोर करून ठेवला. तुम्ही फ्रीज मध्ये सुद्धा स्टोर करून ठेवू शकता. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, 4 टिप्स पूर्ण बघा. हा व्हिडिओ आवडला तर परत एकदा लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो. धन्यवाद.